नमस्कार, मी कविता राणे, 10 बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबईतल्या बँड्रा कुर्ला क्रीडा संकुलामध्ये रंगलेल्या एका खास सोहळ्यामध्ये आज मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा सन्मान करण्यात आला. दुसरीकडे मास्टर ब्लास्टरच्या हस्ते 2 उदयोन्मुख खेळाडूंना सुद्धा गौरवण्यात आलं. हॅरिस शील्ड मध्ये सर्वाधिक 546 धावांची विक्रमी खेळी करणारा पृथ्वी शॉ आणि कांगा लीग मध्ये खेळणारा सर्वात युवा क्रिकेटर मुशीर खान या दोघांनाही विशेष पारितोषिक प्रदान करण्यात आलं. त्याचप्रमाणे सचिनचे गुरु रमाकांत आचरेकर यांचा शरद पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी रमाकांत आचरेकर यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. आचरेकर सरांनी मंगळवारी आपल्या वयाची 81 वर्ष पूर्ण केली, त्यामुळे सचिनसह केक कापून वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. एक दुसऱ्या असा विचार आला की हा बेस्ट फोरम आहे एमसीएला ते सजेशन देण्याचा, एक मेसेज देण्याचा, की मला असं वाटतं की मे बी एमसीए हे इंट्रोड्यूस करू शकते. ज्या आपल्या इंटर स्कूल्स मॅचेस होतात आणि इंटर कॉलेजेस मॅचेस होतात, त्याच्यात इन्स्टेड ऑफ 11 मेंबरची टीम सजेशन असं होतं की 15 प्लेयर्स खेळू शकतात का. जो मुलगा रोज सकाळी घरातनं बाहेर निघतो मॅच खेळायला, एक होप ठेवून की आज मी जाऊन काहीतरी करीन, पण त्याला बऱ्याच वेळा माहिती नसतं की तो खेळणार आहे की नाही, तर ही एक सिच्युएशन अवॉइड करायला. कारण लहान मुलगे तर मुशीर टॅलेंटेड आहे, पृथ्वी टॅलेंटेड आहे, पण बरेच जण जे बॉर्डर लाईनवरती असतात, बऱ्याच वेळा असं पण होतं की विकेट मे बी टर्निंग ट्रॅक असतो, तर तिकडे तिसरा स्विमर खेळण्यात काही पॉईंट नसतो. कधी कधी एकच स्विमर खेळतो आणि दुसऱ्यांनी स्विंग बॉलिंग सुरू होते. तर त्याच्यात काय तर बिचाऱ्या 12 फास्ट बॉलरचा काही फॉल्ट नसतो, पण तो अख्खं वर्ष जेवढी मेहनत करता येईल तेवढी मेहनत करायला तयार असतो, नॉट नोईंग की ही मे नॉट बी पिक. आणि त्यात बऱ्याच वेळेला इंटर स्कूल्स इनफॅक्ट जाहीर शील्ड आणि हॅरी शील्ड नॉकआउट टुर्नामेंट असल्यामुळे हेही माहिती नसतं की किती मॅचेस मिळणार आहेत. मला हेच वाटतं की प्रत्येक प्लेयरला मिनिमम 3 मॅचेस कशा मिळू शकतील, इट कुड बी जाहीर शील्ड, हॅरी शील्ड, इंटर कॉलेजेस. जोपर्यंत मला वाटतं की प्लेयर स्वतः कमावून स्वतःच्या पायावर उभं नाही राहत, तोपर्यंत आपण एमसीएने हा सपोर्ट क्रिकेटर्सना द्यायला पाहिजे. सो वी आर लुकिंग ॲट ब्रॉडर पिक्चर. मला हेही माहिती आहे की मे बी एक क्वेश्चन कुठेतरी येईल की मे बी अर्जुन खेळतोय म्हणून असू शकतं, तसं नाही आहे अजिबात काही. मला हेच वाटतं की वेदर अर्जुन बिकम सक्सेसफुल ऑर नॉट, माझा सपोर्ट एनिवेज असेल, पण वॉट अबाउट दोज अनफॉर्च्युनेट चिल्ड्रन ज्यांना फॅमिलीकडनं सपोर्ट नसेल आणि अजूनही काही जण म्हणत असतील की क्रिकेट बिकेट काही होणार नाही, तुझं चांगलं तिकडे तू अभ्यास कर, इंजिनियर बन, डॉक्टर माझ्या घरी आहे ते डॉक्टर बन, असे बरेचसे आणि त्यात काही चुकीचं नाही आहे, पण इट इज ऑल अबाउट तुम्ही त्या लहान मुलांना कशी ऑपॉर्च्युनिटी देता. ऑपॉर्च्युनिटी मिळून फेल झालेत तर देन देर इज अ रिझन नॉट टू कंटिन्यू, पण ऑपॉर्च्युनिटी न मिळता तुम्ही तो प्लॅटफॉर्म सोडता, हे मला वाटतं आपण कुठेतरी एमसीए आणि मी ॲज अ फॉर्मर क्रिकेटर आता म्हणेन, आपण कुठेतरी आपल्या ड्युटीजमध्ये लॅक करू. तर ह्या एक माझा छोटा मेसेज होता. एमसीएच्या याच कार्यक्रमामध्ये आज शरद पवारांनीही चांगलीच फटकेबाजी केली आहे. पाहुयात एमसीएचे अध्यक्ष शरद पवार हे आपल्या भाषणात काय म्हणाले. क्रिकेट खेळ आणि माझा प्रत्यक्ष मैदानावरचा संबंध नाही, संबंध असतात तर एक गोष्ट कबूल केली पाहिजे की वयाच्या 27 वर्षी मी एकटा असताना माझी विकेट गेली आणि ती विकेट गेली एका या देशाच्यासाठी माधवांच्या मनामध्ये खेळले त्या टेस्ट प्लेयर संजू शिंदे यांच्या कंजेच्या माध्यमातून माझी गेली, त्यापेक्षा माझा कसं कधी आऊट व्हायचा, कधी सिक्सर मारायचा, कधी बाउंड्री मारायचा संबंध आलेला नाही. संबंध जेवढा आला तो विकेट घालवायचा झाला, त्यामुळे मी अधिक लक्ष प्रशासक म्हणून देतो.
आणि क्रिकेटच्या मैदानातून आता जाऊयात राजकीय बातम्यांकडे. राज्यसभेच्या सातव्या जागेसाठी मनोहर जोशी हे प्रयत्नशील असले तरी त्यांना यामध्ये यश येईल असं दिसत नाहीये, कारण कुठल्याही परिस्थितीत राज्यसभेची सातवी जागा मनोहर जोशींना मिळणार नाही.